शहर की ताजा खबरें देखने के लिए इनबीसीएन न्यूज को यूट्यूब पर लाइक करें, सब्सक्राइब करें, साथ ही बेल आइकन दबाना ना भूलें। लावा ग्राम पंचायत कर्मचारी निकला कोरोना पॉजिटिव, ग्राम पंचायत व परिसर सील। अब तक लावा में 14 पॉजिटिव मिले हैं। कर्मचारी का ड्यूटी कंटेनमेंट जोन में लगाई गई थी। नागपुर शहर के साथ ग्रामीणों में भी कोरोना संक्रमण बढ़ने से नागरिकों में डर बना है। गुरुवार को लावा ग्राम पंचायत कर्मचारी उम्र 55 की रिपोर्ट पॉजिटिव आई। लावा में अब पॉजिटिव का आंकड़ा 14 पर पहुंच चुका है। ग्राम पंचायत को सील कर दिया गया है। सरपंच ज्योत्सना नीतनवरे ने बताया कि कर्मचारी की ड्यूटी कंटेनमेंट जोन में लगाई गई थी, जिसके कारण कर्मचारी की जांच की गई तो पॉजिटिव निकला। ग्राम पंचायत को सील कर दिया। गाँव में कोरोना पॉजिटिव पहुँचने से अब गाँव के लोगों में डर बना हुआ है। कोरोना से ना डर, अपनी सुरक्षा रखने का आह्वान सरपंच ज्योत्सना नीतनवरे ने किया है। पॉजिटिव निकले परिसर को सील किया गया। तहसीलदार मोहन टिकले, डॉक्टर सुषमा धुर्वे, सचिव विकास लाड़े, उप सरपंच महेश चोखांद्रे, पूर्व उप सभापति सुजीत नीतनवरे, ग्राम पंचायत सदस्य पुरुषोत्तम गौर, पांडुरंग बोरकर ने तुरंत परिसर को भेंट देकर सील किया। लोगों की सुरक्षा के साथ नियमों का पालन करने का आह्वान किया गया है। लावा ग्राम पंचायत अंतर्गत मूळ लावा गाव वार्ड नंबर 1 इथे आमच्या ग्रामपंचायत कर्मचारी पॉझिटिव्ह निघालेला आहे, 55 वर्षाचा। आणि आतापर्यंत लावा ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये वार्ड क्रमांक 5 मध्ये 13 पॉझिटिव्ह आलेले आहेत। त्यापैकी 2-3 म्हणजे 5-6 लोकांना सुट्टी झालेली आहे, घरी आलेले आहेत ते। परंतु आम्ही ग्रामपंचायतवाले सर्व ग्रामपंचायतच्या माध्यमातून सॅनिटायझर करणं, घरोघरी त्यांचे ताप मोजणे, त्याच्यानंतर त्यांचं ऑक्सिमीटरनं पल्स मोजणे हे सर्व काम सुरू आहे। तरी पण एक आमचा कर्मचारी काम करत असताना, समजा तो त्या कंटेनमेंट झोनमध्ये काम करत होता, तर त्याला कोरोनाची लागण झाली आहे आणि त्याची आज रिपोर्ट पॉझिटिव्ह आली। त्यामुळे लावा जे गाव आहे त्या गावामध्ये सुद्धा आता आज कंटेनमेंट केलेलं आहे। आणि ग्रामपंचायतसुद्धा 3-4 दिवस तरी ग्रामपंचायत बंद राहील, कारण की त्या कर्मचारी असल्यामुळे त्याच्या संपर्कात जे आले त्यांचे टेस्ट होईल। त्यानंतर आम्ही ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जे काही लोकांचे कामं असतील ते त्यांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी 3-4 दिवस ग्रामपंचायतमध्ये येऊ नये, घरीच राहावे, मास्क बांधावे। त्यानंतर दुकान जे आहे, आपले जे प्रतिष्ठान आहे ते नियमानुसार 6 वाजता बंद करावे असे सर्व आम्ही आवाहन करतो। आणि फाईनसुद्धा होणार आहे, जर कोणी त्याचं उल्लंघन केलं तर फाईनसुद्धा होणार आहे। आणि एवढेही काही करोनाला आता घाबरण्याची कारण नाही, कारण की जे जे पेशंट तिथे हॉस्पिटलमध्ये गेले ते 3-4 दिवसामध्ये असं सुटी होऊन आले आहेत, म्हणून तेवढं घाबरण्याचं कारण नाही। परंतु आपण स्वतःहून आपली स्वतःची काळजी घ्यावी, ही विनंती, धन्यवाद। लावा ग्रामपंचायत इथे मागेल काही एकाच महिन्याच्या आधी लावाच्या महादेवनगर इथे कोरोनाचा शिरकाव झाला व पहिला पेशंट आढळला। त्यानंतर आतापर्यंत तिथे लावामध्येच 14 पेशंट आढळले आणि लावा हे मूळ गाव आहे, तिथे आतापर्यंत एकही पेशंट नव्हता। तर आज लावातला जो ग्रामपंचायत कर्मचारी आहे तो इथे पॉझिटिव्ह म्हणून आढळला आहे, कारण त्याची ड्युटी तिथे कंटेनमेंट झोनमध्ये महादेवनगरला लावली होती, तर कदाचित तो संपर्कात आला असावा म्हणून तिथे ड्युटी लावण्यात आली आहे। बाकी कर्मचाऱ्यांची सुद्धा आता उद्या चाचणी वगैरे करून सदस्य किंवा सरपंच इतर सगळे लोकांची उद्या चाचणी करून आम्ही ग्रामपंचायत 3-4 दिवस बंद ठेवायचा निर्णय घेतला आहे। ग्रामपंचायतच्या गावातल्या लोकांनी थोडा संयम बाळगून स्वतःची काळजी करावी, कोरोनाला भिल्याने आता चालणार नाही, तर कोरोनाशी आपल्याला लढायचा, आपली काळजी स्वतः आपल्याला स्वतः घ्यायची आहे, एवढी मी लोक नागरिकांना आवाहन करतो। NBC News के लिए वाडी से सुनील शेट्टी के साथ अभिषेक पांसी की रिपोर्ट।